आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक व्हेज भुर्जी म्हणजेच सोया खिमा भुर्जी बघणार आहोत। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी कढईमध्ये 4 मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय आणि याच्यामध्ये एक 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून आणि एक सोबत हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे आणि ते मी तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। लसूण परतवून झाल्यानंतर मी एक 4 मीडियम कांदे चॉपरमध्ये बारीक चिरून घेतले आणि ते पण तेलामध्ये मी व्यवस्थित कांदा परतवून घेतलेला आहे। कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा। ते बघा, आता मी याच्यामध्ये 1-2 मोठे चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे। ती पण मी कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घेतलेली आहे। गॅसची फ्लेम बंदच ठेवायची। नंतर मी इथे एक टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घातलेला आहे आणि तो पण मी या कांद्यासोबत व्यवस्थित परतवून घेतलेला आहे। इथे मी पाव चमचा मीठ घातलंय, त्याच्यामुळे टोमॅटो आपला फार छान शिजेल। इथे मी पाव चमचा हळद घातली आहे। 1 चमचा मी इथं माझा घरगुती मसाला आहे तो घातलाय। तो नसेल तर तुम्ही इथं थोडी गरम मसाला पण वापरू शकता किंवा तुमचा घरगुती मसाला पण वापरू शकता। 1 चमचा मी इथं धना जिरा पावडर घातलेली आहे। 1 चमचा मी इथं बेडगी मिरची पावडर घातली आहे, याने कलर खूप छान येईल। आता सगळे मसाले मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत आणि गॅसची फ्लेम बंद ठेवून याला एक वाफ दिलेली आहे। हे 200 ग्राम सोयाबीन चंक्स आहेत। हे मिनी चंक्स आहेत, तुम्ही इथं मोठे पण वापरू शकता। हे 4 तास मी भिजत ठेवलेले होते, तर ते मी आता मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्यात थोडं पाणी घालून मी मिक्सरला हे फिरवून घेतलेले आहेत। हे बघा, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मध्यम असे फिरवून घ्यायचे। इथं आपली चांगली वाफ आलेली आहे। कांदा टोमॅटो व्यवस्थित परतलेला आहे। आता याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये फिरवलेले सोया चंक्स घातलेले आहेत। हा सोया चंक्सचा खिमा आहे। आता तो मी याच्यासोबत व्यवस्थित एकत्र करून घेतलेला आहे। मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याला झाकण ठेवून मी एक मंद गॅसवर वाफ दिलेली आहे। हे बघा, चवीला फार अप्रतिम लागते ही भुर्जी आणि प्रोटीन रिच आहे। याच्यावर मी आता बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। फार सुरेख अशी भुर्जी आपली आता तयार झालेली आहे। रेसिपी नक्की एकदा ट्राय करा। व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।